नमस्कार. वावी ठाकूर स्मारक विद्यालय चंदनसरतर्फे आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 5वी मध्ये विषय गणित. विषय शिक्षक श्री हाके एम.एम. प्रकरण 3 बेरीज व वजाबाकी. याच्यामधील उदाहरण संग्रह 9. उदाहरण संग्रह 9 मधील पहिले गणित. खालील उदाहरणे सोडवा. त्यामधील उदाहरण आहे: एका निवडणुकीत 13,47,048 स्त्रियांनी व 14,29,638 पुरुषांनी मतदान केले तर एकूण मतदान किती झाले? हे गणित सोडवण्यापूर्वी आपल्याला या गणितामध्ये बेरीज करायची आहे की वजाबाकी हे ठरवावं लागेल. आणि आपल्याला या ठिकाणी एकूण हा शब्द दिसतोय आणि आपल्याला शोधायचं आहे एकूण किती मतदान झाले. यावरून या गणितात आपल्याला बेरीज करायची आहे हे समजलं. यासाठी आपण पहिल्यांदा एक बॉक्स तयार करू, ज्याच्यामध्ये मी एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष अशा प्रकारे घरे आखून घेतलेली आहेत. आणि हा जो अंक आहे, ही जी पहिली संख्या आहे ती मी एकक पासून मांडून घेतलेली आहे. ही दुसरी संख्या मांडताना तुम्हाला लक्षात येईल. हे आहे स्त्रियांचे मतदान. या ठिकाणी स्त्रियांनी लिहिलेलं आहे. आणि हे गणित आहे निवडणूक आणि मतदानाचं, म्हणून मतदान. हा पहा एक 4 अंकी सर्वात मोठी 9,999. 5 अंकी होईल 99,999. 6 अंकी सर्वात मोठी होईल 9,99,999. या ठिकाणी 6 अंक सांगितलेले, त्यामुळे मी 6 अंक घेतले. परंतु ज्यावेळेस आपल्याला 6 अंकी सर्वात लहान
संख्या सांगितलेली आहे, तर मी इथं या ठिकाणी डायरेक्ट लिहू शकत नाही. मी आता तुम्हाला या ठिकाणी ते लिहून दाखवतोय कशी येते. सर्वात लहान संख्या 1. जर तुम्ही म्हटलात तर 0 घेतलं तर काय होईल, तर 0 ही तिला काही किंमत नसल्यामुळे ती संख्या बनणार नाही. त्यामुळे सर्वात लहान अंक येणार 1. 2 अंकी संख्या सर्वात लहान 10. 3 अंकी 100. 4 अंकी 1000. 5 अंकी 10,000 आणि 6 अंकी सर्वात लहान संख्या येणार 1,00,000. आता ही जी 6 अंकी सर्वात लहान संख्या आपण शोधलेली आहे ती मला या ठिकाणी एकक पासून लिहावी लागेल. एकक मध्ये 0, परत 0, 0, 0, 0 आणि लक्ष मध्ये मात्र 1 येईल, कारण तो 1,00,000 बनलेला आहे. या दोघांची आपल्याला बेरीज करायची आहे, त्यामुळे मी अधिकचं चिन्ह मांडतोय. पहिली संख्या होती 6 अंकी सर्वात मोठी संख्या आणि दुसरी संख्या आहे 6 अंकी सर्वात लहान संख्या. आपल्याला याची बेरीज शोधायची म्हणून दिली आहे, दोन्ही संख्यांची बेरीज. दोन्ही अंकांची बेरीज करू आपण. 9 आणि 0 9, पुन्हा 9, 9, 9, 9. इथं मात्र बदल होईल. 9 आणि 1 10. 10चा आपला एकक हा आहे 0. तो एककाच्या घरात राहील आणि 1 जो आहे तो दशलक्ष मध्ये जाईल. त्यामुळे याचं उत्तर आलं 10,99,999. अशा प्रकारे आपल्याला या दोन्ही संख्यांची बेरीज मिळाली. याच उदाहरण संग्रहामधील तिसरं गणित. सुरेखा ताईंनी 8,07,957 रुपयांचा ट्रॅक्टर ही एक रक्कम आहे आणि या रुपयांचा ट्रॅक्टर आहे आणि 32,609 या रुपयांचे मळणी यंत्र खरेदी केले. खरेदी करणे म्हणजे पैसे देणे आणि ती वस्तू आपल्या घरी घेऊन येणे. तर त्यांनी एकूण किती रुपये खर्च केले. एकूण या ठिकाणी पण तसंच विचारलेलं आहे. त्यांनी ट्रॅक्टर आणि मळणी यंत्र या दोन्ही वस्तूंच्या खरेदीसाठी एकूण किती रुपये खर्च केले हे आपल्याला शोधायचं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा या दोन्ही संख्यांची बेरीज करायची आहे. रखाना आखून घेतलेला आहे. एकक, दशक, शतक. मी पहिला अंक हा जो ट्रॅक्टरची किंमत आहे, खर्च आहे, तो मी एकक पासून मांडून घेतलेला आहे. दुसरा अंक पण तुम्ही एकक पासूनच मांडून घ्यायचा आहे. 9 हा पहिला आहे ट्रॅक्टरसाठी खर्च किंवा ट्रॅक्टरचा खर्च. हा पहा 9 इथला एककचा आहे. दशकचं 0, शतकचे 6, हजारचे 2 आणि 10,000 मधला 3. या ठिकाणी हे घर रिकामं राहिलं तरी चालेल, पण जर इथून मांडायला सुरुवात केली तर आपल्या 7च्या खालचं घर एककचं घर रिकामं राहील आणि मग आपलं गणित चुकेल. हे आहे मळणी यंत्रासाठी खर्च. या दोघांची आपल्याला बेरीज करायची आहे. 9 आणि 7 16. 16चे 6 हा आपला एकक मध्ये येणार आणि जो एकक आहे तो दशक मध्ये जाईल. 5 आणि 1 6. पुन्हा शतकाचं घर आहे. 9 आणि 6 15. हा एकक मध्येच राहील. 1 आहे तो हातचा गेला. हजार मध्ये 7 आणि 1 8 आणि 2 10. बेरीज व्यवस्थित करायचे, अंक चुकले नाही पाहिजे. एकक मध्ये 0 आणि हातचा 1. 3 आणि 1 4 आणि 8चे 8. अशा प्रकारे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. सुरेखा ताईंचा झालेला एकूण खर्च हा या ठिकाणी दिलेला आहे 8,00,000
40,566 रुपये. पूर्ण वाक्यात उत्तर लिहिलं आहे. सुरेखाताईंनी एकूण 8,40,566 रुपये खर्च केले. अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण गणित लिहून झालं. यातीलच पुढचं चौथं गणित. एका गिरणीत मागील वर्षी 17,24,938 मीटर कापड तयार झाले. पैसे आपण रुपयामध्ये मोजतो, कापड आपण मीटर आणि सेंटीमीटर मध्ये मोजतो, दूध आपण लिटर मध्ये मोजतो, गहू किलोग्रॅम मध्ये मोजतो. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व माहिती पाहिजे. यावर्षी 23,47,056 मीटर कापड तयार झाले. तर दोन्ही वर्षात मिळून किती कापड तयार झाले? दोन्ही वर्षात मिळून, इथं आता एकूण शब्द नाही, पण दोन्ही वर्षात मिळून, मिळून म्हणजे मिळवणे, एकत्र करणे. त्याच्यावरून पण आपल्याला समजतंय की या गणितात पण आपल्याला बेरीजच करायची आहे. एका गिरणीत, ही गिरण जी आहे ती कापड गिरण आहे, जी ज्या ठिकाणी कापड बनवलं जातं, तयार केलं जातं ते. या ठिकाणी मी अंक 1 पासून लिहून घेतले. अंक कोणासाठी आहे तर मागील वर्षी तयार झालेले कापड 1 पासून मांडून घेतला. दुसरा अंक यांची बेरीज हे आहे, यावर्षी तयार झालेले कापड, यांची आपण बेरीज करूया. 1 चा 4, 8 चा 1, तिघांची बेरीज, दोघांची बेरीज 1 चा 1, हा आपला 1 चा 1, दशकचा हातचा जाईल. तिघांची बेरीज 7, 7 आणि 3 10, 1 चा 0, चा 1 आणि तिघांची बेरीज 4. अशा प्रकारे दोन्ही वर्षात मिळून तयार झालेले कापड आपल्याला मिळाले. हे कापड आहे मीटरमध्ये. दोन्ही वर्षात मिळून 40,71,994 मीटर कापड तयार झाले. आणि याच उदाहरण संग्रहामधील शेवटचं उदाहरण आहे, हे तुमच्या समोर दिलेलं आहे. मी आता कसं मांडायचं ते 4 गणितामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. प्रत्येक संख्या 1 पासून मांडायची आहे. दुसरी संख्या मांडताना पण 1 पासून मांडायची आहे. या ठिकाणी ते घर शिल्लक राहिलं, रिकामा राहिलं. 2 घरं राहतील, 3 घरं राहतील, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आपण 1 पासून मांडतोय म्हणजे आपलं उदाहरण बरोबर आहे. या ठिकाणी सर्वांची बेरीज केली. दोघांची बेरीज मुद्दामून मी ते खाली लिहून घेतलेले. तुम्ही या बाजूला किंवा या बाजूला तुम्हाला हवी त्या ठिकाणी लिहून घेऊ शकता. काही मुलं मनामध्ये पकडू शकता काही संख्या, तर त्यानुसार पण करू शकता. यापुढे ही संख्या कोणासाठी आहे ते लिहा, म्हणजे गणित अजून व्यवस्थित समजेल. आणि गणित सोडवून झाल्यानंतर अशा प्रकारे पूर्ण वाक्यात त्याचं उत्तर लिहा. तर हे गणित तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढा आणि अशा प्रकारे लेखी गणित उदाहरणं सोडवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून हे गणित वाचल्यानंतर त्या गणितामध्ये आपल्याला कोणती क्रिया करायची आहे हे समजलं पाहिजे. या ठिकाणी मी गणित वाचत नाही, पण एकच शब्द फक्त दाखवतोय, हा एकूण. याच्यावरून मला समजलं असेल की या ठिकाणी बेरीज करायची आहे. अशा प्रकारे सर्व उदाहरणं आपल्या वहीमध्ये लिहा आणि मला ती व्हॉट्सअपद्वारे फोटो काढून पाठवा. धन्यवाद.